नदन पिंटेल। नदन पिंटेल या बदकाला मराठीत तलवार बदक असं म्हणतात। मूळचं युरोपाच्या उत्तर भागातील हे बदक अमेरिका, पोलंड, मंगोलिया यासारख्या थंड प्रदेशातील पक्षी म्हणून ओळखलं जातं, म्हणूनच याला नदन पिंटेल असं नाव पडलेलं आहे। हे बदक स्थलांतरित पक्षी म्हणूनही परिचित आहे। इतर सर्व पक्ष्यांप्रमाणेच अन्नाचा शोध व अतिथंडी यापासून बचाव हे त्यांच्या स्थलांतरामागील मुख्य कारण आहे। स्थलांतराच्या वेळी नर पक्षी पहिल्यांदा येतात आणि मागाहून माद्या येतात। नदन पिंटेल या बदकाला तलवार बदक म्हणण्याचं कारण हे त्याच्या शेपटीत लपलेलं आहे बरं का। त्याच्या शेपटीमधील पिसं तलवारीसारखी लांब आणि टोकदार असतात आणि म्हणूनच हे नाव पडले। पाणथळीच्या जागी ही बदकं छोट्या छोट्या थव्यांनी आढळतात। पाण वनस्पती हे त्यांचे मुख्य अन्न आहे। ही बदकं उथळ पाण्यातील वनस्पतींचे कोवळे कोंब, देठ खुडून खातात। पाण्याच्या आत असलेली वनस्पती खाताना ते शेपटी आणि पाय आभाळाकडे आणि चोच आणि तोंड पाण्यात अशा प्रकारे शीर्षासन करून अन्न ग्रहण करत असतात। दिवसातील बराच काळ ते शीर्षासन करीत हिंडत असतात। अशा वेळी तोल सावरायला म्हणून ते पायांची आणि शेपटीची विशिष्ट हालचाल देखील करतात। प्रसंगी पाणी मागे लोटत लोटत जातात। अशीही थव्या थव्यांनी शीर्षासन करणारी बदकं न्याहाळणं खरंच खूप मजेशीर असतं। चॉकलेटी गडद रंगाचं डोकं, पांढऱ्या करड्या रंगाचं उदर, तपकिरी रंगाची पिसं आणि मानेवरील दुभाजकासारखा पांढरा पट्टा लाभलेलं हे बदक दिसायला एकदम राजबिंड असतं। मादी मात्र तुलनेने कमी नक्षीदार असते। एप्रिल ते जून हा यांच्या विणीचा हंगाम असतो। पाणथळीच्या किनारी असलेल्या गवताळ प्रदेशात हे पक्षी आपली वीण साजरी करतात। आपण माणसं ज्याप्रमाणे बाळंतिणीला पौष्टिक अन्न खायला घालतो ना, अगदी तसंच काहीस विणीच्या काळात तलवार बदकाची मादी पिलव, कीटक, अपृष्ठवंशीय प्राणी यासारखा पौष्टिक आहार घेते। खग राज्यातील स्थलांतरित पक्ष्यांपैकी एक म्हणजे हा आपला नदन पिंटेल, म्हणजेच तलवार बदक।